नमस्कार, मंगल मराठी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहे थोडीशी पौष्टिक आणि हटकी अशी रेसिपी आहे, नाचणीचे टोस्ट. अतिशय सुंदर होतात आणि अप्रतिम लागतात. तर बघूया हे नाचणी टोस्ट कसे बनवायचे. पण त्याआधी जर तुम्ही अजून माझा चॅनल सबस्क्राईब केलेला नाही आहे तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकनला पण क्लिक करा आणि माझ्या रेसिपींना असेच लाईक देत राहा. तर बनवूया आपण आता नाचणी टोस्ट. आज आपण बनवतो आहे नाचणीचे टोस्ट. एकदम पौष्टिक अशी रेसिपी आहे आणि फटाफट बनणारी आहे. तर बघूया हे नाचणीचे टोस्ट कसे बनवायचे. नाचणीचे टोस्ट बनवतो आहे आणि त्याच्यासाठी लागणारे आपल्याला नाचणीचं पीठ. एक कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आपण आणि अर्धा कप दही लागेल त्याच्यासाठी. 2 टेबलस्पून बारीक चिरलेला कांदा, 2 टेबलस्पून किसलेलं गाजर, 2 टेबलस्पून शिमला मिर्च अगदी बारीक कापून घेतलेली आहे, 2 टेबलस्पून घेतलेली आहे कोथिंबीर. हे सगळं साहित्य लागेल आपल्याला. 1 हिरवी मिरची घेतली आपण बारीक कापून, 1/2 टीस्पून खायचा सोडा आणि मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. आणि आपल्याला टोस्ट करण्यासाठी थोडंसं बटर लागेल. आणि सर्वप्रथम आपण टोस्ट करण्यासाठी पीठ भिजवून घेऊया. एक मोठं भांडं घेतलं आहे, त्याच्यात आपण घेऊया हे नाचणीचं पीठ. त्याच्यातच घेणार आहोत आपण हे 1/2 कप दही. 1 कप नाचणीचं पीठ आहे तर त्याला मी 1/2 कप दही घेतलेलं आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यात आपण आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ तयार करून घेणार आहोत. आपल्याला पीठ व्यवस्थित तयार करून घ्यायचं आहे, गुठळी अजिबात नाही झाली पाहिजे ह्याच्यात. आपण हे पीठ तयार करून घेतलं आहे. आपण 1 कप नाचणीच्या पीठाला 1/2 कप दही आणि 1/2 कप पाणी असं आपल्याला हे प्रमाण लागलेलं आहे. आणि या पद्धतीने आपण हे पीठ तयार करून घेतलं आहे नाचणीचं. तयार पीठ झाकून ठेवणार आहे मी 15 मिनटं. नाचणीचं पीठ भिजवून 15 मिनटं झाली आहेत, आपण झाकण काढूया. छान भिजले पीठ. ह्याच्यात घालणार आहे मी आता मीठ. आणि हा खायचा सोडा. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सोडा घातल्यामुळे काय होतं, पीठ छान फुलून येतं. बघा किती मस्त फुललं पीठ, छान फुलून आलं आहे पीठ. आणि आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे गाजर. आपल्या आवडीप्रमाणे आपण हे याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. शिमला मिरची, कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची सगळं घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हेल्दी आपले टोस्ट होणार आहेत नाचणीचे. एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एकदा टोस्ट करण्यासाठी टोस्टर घेतलं आहे मी आणि याला थोडं गरम करून घेतलं आहे मी. ह्याच्यात मी बटर लावून घेणार आहे. बटरमुळे छान टेस्ट येईल. मस्त व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं बटर, म्हणजे आपले टोस्ट मस्त खमंग होतील. आणि ह्याच्यात आपण हे जे टोस्टचं मिक्सचर बनवलं आहे ते आपण या टोस्टरमध्ये घालायचं. आणि हे दुसऱ्या बाजूने लावून घ्यायचं. आणि याला आपण गॅसवर ठेवणार आहोत. गॅसवर मी टोस्टर ठेवलेला आहे, गॅस चालू करायचा आहे. आणि मध्यम आचेवर मी याला दोन्ही बाजूने व्यवस्थित शेकवून घेणार आहे 5-5 मिनटं. दोन्ही बाजूने 5-5 मिनटं मी शेकवून घेतलेलं आहे आणि गॅस बंद केला आहे मी. आता आपण हे
काढून बघूया. मस्त तयार आहे आपलं नाचणीचे टोस्ट. काढून घेऊया आपण, हे उघडून बघूया आपण. मस्त झालेले आहेत आपले टोस्ट. हे गरमागरमच आपल्याला सर्व करायचे आहेत. मस्त असे पौष्टिक असे नाचणीचे टोस्ट तयार आहेत आपले. हे मी सॉस बरोबर खाणार आहे. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक द्या आणि आपल्या फ्रेंड्समध्ये शेअर पण जरूर करा. तयार आहेत आपले नाचणीचे टोस्ट. एकदम हेल्दी आहे ही रेसिपी. नक्की करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला आणि तुमचा अनुभव नक्की मला कळवा. असा सपोर्ट करत राहा. आणि जर तुम्ही अजून माझा चॅनल सबस्क्राईब केलेला नाही आहे तर जरूर सबस्क्राईब करा. बेल आयकनला पण क्लिक करा आणि माझ्या रेसिपींना जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या आशीर्वादांची खूप गरज आहे. असेच आशीर्वाद देत राहा आणि माझी रेसिपी बघितल्याबद्दल थँक्यू.